संख्येच्या वर्गवाढीत काही उदाहरणे असतात, तर त्यातील आपण एक उदाहरण सोडून पाहूया. 256 ही संख्या सांकेतिक भाषेत 36256 अशी लिहितात, तर 459 ही संख्या सांकेतिक भाषेत कशी लिहावी? तर सगळ्यात सुरुवातीला आता आपण काय करूया, ठिकाणी वर्ग लिहिते. 2 वर्ग आहे 4, 3 वर्ग आहे 9, 4 वर्ग आहे 16, 5 वर्ग आहे 25, 6 वर्ग आहे 36, 7 वर्ग आहे 67, 49, 8 वर्ग आहे 88, 64, 9 वर्ग आहे 99, 81. तर या ठिकाणी आपण पाहू 256, 2 वर्ग 4, 5 वर्ग 25, 6 वर्ग आहे 36. मध्ये या ठिकाणी सांकेतिक भाषेमध्ये संख्या कशी लिहिली आहे? 36254. म्हणजे सुरुवातीला काय केलंय त्यांनी, 6 वर्ग जो आहे तो सुरुवातीला घेतला, 5 वर्ग मध्यभागी आणि 2 वर्ग हा शेवटी लिहिला. तशा प्रकारे आपण या संख्या सुद्धा काय करायचं होता, आपण वर्ग पाहूया. 459 या ठिकाणी 4 वर्ग 16, 5 वर्ग 25, 9 वर्ग 81. 16, 25 आणि 81 या आपल्या संख्येत या ठिकाणी आपण वर्ग काढलेले आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला या ठिकाणी पहिल्या उदाहरणामध्ये की 6 वर्ग त्यांनी सुरुवातीला लिहिला, पण आपण या ठिकाणी सुद्धा काय करू, 9 वर्ग सुरुवातीला लिहू 81. त्याच्यानंतर आपण 5 वर्ग लिहू 25 आणि नंतर 4 वर्ग 16. म्हणजे आपले उत्तर किती आलेले आहे, 8,12,516.